नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ। आज एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे। तर आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत। भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे आज आपला वर्षाचा पहिला सणाची सुरुवात होते आहे मकर संक्रांतीने। तर आज आपल्याकडे भोगी आहे, तर भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। भोगी निमित्त आपण आता ही भोगीची भाजी बनवणार आहोत। त्याच्यासाठी आता साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते। तर आपण हे तुरीचे दाणे घेतले आहेत, ही बोरं घेतली आहेत, मी पापडी घेतली आहे, हे बघा चणे आहेत हिरवे, वांगी घेतली आहेत मीडियम साईजची बघा अशी कापून, ती पाण्यात ठेवली आहेत मी। हे ओले मटार घेतले आहेत, गाजर घेतलाय, शेंगदाणे घेतले ते सुद्धा पाण्यात टाकलेत बघा म्हणजे पटकन शिजतील। हे सफेद तीळ आहेत, त्याच्यानंतर टमाटर घेतलाय, कांदा घेतलाय, हे वाटण आहे, ओलं खोबरं आणि कांदा भाजून ते मिक्सरला वाटून घेतलंय, कोथिंबीर आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले वगैरे लागणार आहेत, ते मी आता तुम्हाला भाजी बनवताना दाखवते। तर तुम्ही पण ही नक्की भाजी करून बघा, छान लागते भोगीची भाजी। चला तर मग आता कृतीकडे वळूया आपण। साहित्य एकदा बघून घ्या, एकदम हिरवेगार बघा सगळ्या भाज्या दिसत आहेत बघा। सुरुवात करूया आपण बनवायला। चला तर मग आता आपण सुरुवात करूया। कढई पण व्यवस्थित तापलेली आहे, तेल घालून घेऊया। त्याच्यानंतर आपल्याला आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकूया। जिरं व्यवस्थित थोडंसं तडतडू दे। जिरं पण व्यवस्थित तडतडलं। आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, थोडंसं ढवळून घेऊया। आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे। आता आपल्याला हा कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये बघा। व्यवस्थित तळून घेऊया तेलामध्ये। गॅस आपल्याला हा कमीच ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे। कमी म्हणजे एकदम कमी पण नाही, जास्त पण नाही, मीडियम ठेवणार आहे मी। आता आपला कांदा मस्तपैकी ब्राऊन कलर झालाय, गोल्डन कलर आल्यावर आपण याच्यामध्ये टमाटर टाकायचा आहे। बघ कांदा पण आता मस्तपैकी असा कलर वेगळा चेंज झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया, अर्धा चमचा। ही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये। त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आता टमाटर टाकायचे। ते पण आता बघा व्यवस्थित ढवळून घेणार आहे मी, मिक्स करून घ्यायचे। आणि जेव्हा टमाटर आपण टाकतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपले टमाटे लवकर मऊ होतात बघा। आता आपण मी मीठ घेतलंय बघा, पहिलं कमीच घालणार मीठ मी, जर लागलं तरच नंतर टाकणार आहे, नाहीतर खारट होईल बाबा। आता थोडासा टमाटर आपला मऊ होऊ दे, मग आपण याच्यात मसाले टाकून घेऊया। आता हा बघा आपला कांदा आणि टमाटर आहे बघा, व्यवस्थित मऊ झालेले बघा, तेल सोडलंय बघा व्यवस्थित। आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया,
त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची याच्यामध्ये अर्धा चमचा. त्याच्यानंतर आमचा मालवणी गरम मसाला आहे तो मी हे बघा एक आणि थोडंसं अजून टाकणार आहे. आता आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा नाही तर मसाले जळून जाणार. आणि आता आपल्याला हे बघा हे सगळं पहिलं मी मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्याच्या नंतर थोडंसंच मी याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. पहिल्यांदा थोडंसंच घालणार आहे आणि बाकीचं मी नंतर भाज्या जेव्हा आपल्या शिजतील ना तेव्हा टाकणार आहे बघा. आता हे थोड्याशा वाटणामध्ये मी हे शिजवून घेणार व्यवस्थित. पहिला आधी मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे तर पहिल्यांदा ह्याच्यावर आपण हे तुरीचे दाणे आहेत ते टाकून घेऊया हे बघा. त्याच्यानंतर हे सगळे आपण भाज्या आहेत ते टाकून घ्यायचे आहे बघा एक एक करून. गाजर, बोरं पण नक्की टाका तुम्ही भाजीमध्ये. बोराने कशी थोडीशी भाजीला टँगी फ्लेवर येतो. त्याच्यानंतर हे बघा हे मी शेंगदाणे ठेवलेले ते घालून घेऊया. शेंगदाणे मी पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवलेले जेणेकरून ते मऊ होतात मस्तपैकी. त्यानंतर आता हे वांग पाण्यात ठेवलेलं ते मी धुवून घेतलेलं 2-3 वेळा पाण्यातनं. ते मिक्स करून घेते मी आता व्यवस्थित. त्याच्यानंतर पापडी ही मी शेवटी वरून टाकणार आहे बघा कारण पापडीला शिजायला शक्यतो जास्त टाइम लागत नाही. दाणे वगैरे असतात त्याला जास्त वेळ लागतो शिजायला. आणि आपण हे कुकरमध्ये वगैरे नाही लावणार आहोत हे बघा असेच शिजवून घेणार आहोत कढईमध्ये. थोडंसं पाणी टाकणार आहे मी तुम्हाला दाखवते. पाण्याचं पण प्रमाण जास्त नाही घालायचं आहे. हे आपल्याला उभेवरच वाफेवरच मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. आता मी ना ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकणार आहे. बाकीचे तीळ मी ना नंतर टाकणार आहे भाजी होईल तेव्हा. आता हे सगळं मिक्स करून घेते मी व्यवस्थित. हे बघा भाजी आपली आता व्यवस्थित मिक्स करून झाली आहे बघा. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. जास्त नाही पाणी टाकणार आहे. आपल्याला हे वाफेवरच बाकी भाजी शिजवून घ्यायची आहे बघा. हे बघा मी थोडंसं पाणी टाकलं याच्यामध्ये. शक्यतो तुम्ही गरम पाणी टाका. गरम पाण्यामुळे कसं हे मिश्रण अगोदरच आपलं गरम असतं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकल्यामुळे कसं थोडासा शिजायला टाइम लागतो. तर तुम्ही ना गरमच पाणी करून टाका. आता आपण ह्याच्यावर ताट ठेवूया आणि नंतर थोड्या वेळाने बघूया आपण शिजल्यावर. आता हे बघा मी ताट ठेवते ह्याच्यावर. थोड्या वेळाने आपण 5 मिनिटांनी बघूया एकदा झाकण काढून शिजलंय की नाही ते व्यवस्थित. चला तर मग आता आपण दाणे वगैरे शिजलेत काय बघूया भाजीमध्ये. शिजलं का बघूया एकदा. पहिला पलटी मारून घेऊया सगळी. बघू शकतात वाटाणे वगैरे व्यवस्थित शिजले गेले. आता जे शेवटी वाटण ठेवलेलं ते मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ही भाजी जास्त पातळ नाही करायची, थोडी थिकच ठेवायची. मस्त अशी आपली भाजी रेडी झाली आहे. आता ना थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. जास्त नाही घालायचंय, थोडंसंच घालायचंय बघा. नाहीतर ती जेव्हा आपण गॅस बंद करू ना तर थंड झाल्यावरती अजून घट्ट होणार भाजी. आता हे बघा एवढं पाणी ठेवलंय तरी पण आता ही घट्टच होईल तो गॅस बंद केल्यावर, कारण हे गरम असतं मिश्रण सगळं. आता आपल्याला
त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया ही. आणि हे जे मी सफेद तीळ ठेवलेले आहे बघा, ते आता हे शेवटी घालून घेणार आहे मी याच्यावर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि एक आता झाकण मारून परत आपल्याला 1 मिनिट तसंच ठेवायचंय, कारण आता आपण हे वरून वाटण टाकलं ना, ते पण त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागायला पाहिजे. तर परत आता मी 1 मिनिटासाठी परत गॅस एकदम स्लो ठेवलाय आणि आता हे मी ठेवते हे बघा झाकण मारून. आता बघूयात 1 मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून, भाजी रेडी झाली की नाही ती. हे बघा मस्त अशी भाजी भोगीची तयार झाली आहे बघा, बघू शकतात. हे बघा रस्सा पण त्याच्यामध्ये व्यवस्थित झालाय. सगळ्या भाज्या पण बघा. तुम्ही कशी बनवतात भोगीची भाजी ती कमेंट्स मध्ये नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्या जवळ पोहोचतील. बघा भोगीची भाजी आपण आता एका प्लेट मध्ये काढून घेतली आहे, मस्तपैकी गरम गरम. आणि त्याच्याबरोबर ही बाजरीची भाकरी आहे. चला तर मग या खायला. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भोगीच्या परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्याच्या मकर संक्रांतीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.